प्रदेशामध्ये आपण भौगोलिक क्षेत्र सीमा आणि भौगोलिक क्षेत्र इतर क्षेत्रापेक्षा वेगळं कसं हे आपण पाहिलं. हे पाहत असताना आपण आपल्या पाठ्यपुस्तकातली ऍक्टिव्हिटी पाहिली. ऍक्टिव्हिटी होती करून पहा. ऍक्टिव्हिटीमध्ये आपण तीन भाग पाहिले. एकामध्ये भौगोलिक क्षेत्र होता. मराठी भाषिक पट्टा, कन्नड भाषिक पट्टा किंवा उर्दू भाषिक पट्टा. म्हणजे एकंदरीत जर आपण भौगोलिक क्षेत्र जर पाहिलं तर भौगोलिक क्षेत्रामध्ये असं क्षेत्र की जे इतर क्षेत्रांपेक्षा काय आहे वेगळं आहे त्याला काय म्हटलं जातं भौगोलिक क्षेत्र असं म्हटलं. तर मग क्षेत्र छोटं असो किंवा क्षेत्र मोठं असू द्या, प्रत्येक भौगोलिक क्षेत्राची वैशिष्ट्ये ही वेगवेगळी असतात. मग भौगोलिक क्षेत्र समान वैशिष्ट्ये आणि त्याचे असणारा प्रकार यामध्ये आपण समान वैशिष्ट्ये जर घेतलं तर नदी उदाहरणार्थ प्रदेशाच्या दृष्टिकोनातून वेगवेगळ्या भागामध्ये विभाजन केलेलं आहे. प्रादेशिक शहरामध्ये केले, प्रादेशिक जिल्ह्यांमध्ये केले, प्रादेशिक तालुक्यांमध्ये केलेलं आहे ते आपण यामध्ये केलं आहे. आणि मग नंतर त्याच्या प्रकाराकडे जाणार आहे. म्हणजे एकंदरीत जर आपण पाहिलं तर प्रादेशिक विभाग कोणकोणते आहेत, उदाहरणार्थ कोकण विभाग आहे, पुणे विभाग आहे, मुंबई नागपूर विभाग आहे, अमरावती विभाग आहे, नाशिक विभाग आहे, हे जे प्रादेशिक विभाग आहेत हे सर्व प्रादेशिक विभाग कशामध्ये येतात, भौगोलिक क्षेत्रामध्ये येतात. म्हणजे आपल्याला आयडेंटिफाय करताना किंवा समान वैशिष्ट्य ओळखताना हा महत्त्वाचा घटक आहे. उदाहरणार्थ नद्यांची टोल, मग त्या नदी महत्त्वाच्या सर्व नद्या घ्या आणि त्या नद्यांनी तरणीवान केलेली नद्यांची खोली घ्या. उदाहरणार्थ ऍमेझॉन नदी असेल किंवा इजिप्तमधील नाईल नदी असेल किंवा गंगा ब्रह्मपुत्रा नदी असेल, तर या नद्यांनी आपल्या मुखाशी त्या तयार केलेली नद्यांची खोली. म्हणजे एकंदरीत या ठिकाणी नद्यांची खोली जर घेतलं तर त्याच्यातला समान घटक काय येतो, नद्यांची खोली हा घटक येतो. जगातील आपण जर पर्वतीय रांगा जर पाहिलं तर हिमालयी पर्वतरांगा किंवा कॉकेशियस घ्या, आल्पन पर्वतरांगा, युरोपातील ह्या पर्वतरांगा आहेत, ह्या पर्वतरांगाचं समान वैशिष्ट्य काय आहे की कॉकेशियस, आल्पस, हिमालय ह्या काय आहे, पर्वतरांगा आहे. म्हणजे पर्वतरांगा हे त्याचं काय आहे, समान वैशिष्ट्य आहे. आणि ते कशामध्ये येतं, फिजिकलमध्ये येतं. म्हणजे आपल्याला ह्या ठिकाणी ओळखायचं आहे की भौगोलिक क्षेत्र, भौगोलिक क्षेत्रातील ठळकपणे किंवा स्पष्ट स्वरूपामध्ये जाणवणारी वैशिष्ट्ये ही कशामध्ये, प्राकृतिकमध्ये येतात की राजकीयमध्ये येतात. त्यानंतर आपण सगळ्यात महत्त्वाचा घटक पाहिला की भौगोलिक आणि समान वैशिष्ट्यांच्या आधारे दोन आपण संकल्पना पाहिल्या. सगळ्यात पहिली संकल्पना आपण पाहिली सीमा ही संकल्पना पाहिली की सीमा ही संकल्पना अशी की ती एक प्रदेश दुसऱ्या क्षेत्रापासून काय होते, विलग करते. उदाहरणार्थ हा ए हा प्रदेश आहे आणि ए हा बी हा प्रदेश आहे. त्या प्रदेशाच्या मध्यभागात या दोघांना विलग करणारी जी रेषा असेल तर आपण काय म्हणतो, सीमा ही संकल्पना. आणि मग भौगोलिक क्षेत्र हे त्यातच आहे की भौगोलिक क्षेत्र हे इतर क्षेत्रांपेक्षा वेगळं असतं. जेव्हा भौगोलिक हा किंवा भौगोलिक क्षेत्र ही संकल्पना आपण वापरतो प्रदेशामध्ये, यामध्ये हा स्थान असेल, भूरचना असेल, हवामान असेल, मृदा असेल, वेगवेगळ्या प्रकारचे सर्व साधन संपत्ती आहे. या सर्वांची विविध नदी आहे किंवा विविधतेमध्ये असणारी असमान वितरण संपूर्ण जगामध्ये, त्यामध्ये एक भौगोलिक क्षेत्र दुसऱ्या भौगोलिक क्षेत्राला काय करत आहे, विलग करत आहे. आणि त्यातूनच आपल्याला कोणती संकल्पना निर्माण होते, ती आहे. मग आता आपण जाणार आहोत प्रादेशिक विकास या संकल्पनेकडे. तत्पूर्वी प्रदेश या संकल्पनेमध्ये भौगोलिक क्षेत्र, प्रदेश आणि सीमा या संकल्पना आपण पाहिल्या. आपण उदाहरण पाहिलं होतं
की उदाहरणार्थ हिमालय पर्वतरांगा आणि उत्तर भारतीय मैदाने उत्तर भारतीय गाळाचे मैदान या संकल्पना दोन आहेत दोन वेगवेगळे प्रदेश आहेत परंतु मात्र ह्या दोघांमध्ये भिन्नता जर पाहिली तर समुद्र सपाटीपासूनची असणारी उंची आणि त्यांची असणारी भूरचना ह्या दोन वैशिष्ट्यांमध्ये आपल्याला काय पाहायला मिळते तफावत पाहायला मिळते आणि त्या अनुषंगाने ते दोन काय निर्माण होतात वेगवेगळे भौगोलिक प्रदेश निर्माण होतात परंतु मात्र उत्तर भारतीय गाळाचे जे मैदान आहे त्यामध्ये अनेक उपविभाग सुद्धा निर्माण होतात उदाहरणार्थ सिंधू नदी आहे तिच्या उपनद्या येते ब्रह्मपुत्र आणि हुगळी नदीचं त्या मैदान त्या ठिकाणी किंवा गंगा नदी आणि यमुनेचं मैदान त्या ठिकाणी म्हणजे एक भौगोलिक प्रदेश आहे पण मात्र त्यामध्ये काय येतात इतर अनेक उपप्रदेश सुद्धा निर्माण झालेले पाहायला मिळतात म्हणजे एकंदरीत एक कन्सेप्ट आपण प्रदेश जर घेतली तर दोन प्रदेश वेगवेगळे उदाहरणार्थ मध्य प्रदेश घ्या किंवा महाराष्ट्र घ्या हे दोन राज्य काय आहेत वेगवेगळे आहेत प्रत्येकाला स्वतःचं वेगळ्या सीमा आहेत आणि प्रत्येकाला स्वतःचं प्रशासन आहे पुणे किंवा अहमदनगर हे दोन जर जिल्हे घेतले तर दोन हे वेगवेगळे काय आहेत प्रदेश आहेत आणि दोन वेगवेगळे प्रदेश जर पाहिलं तर प्रत्येकाची वेगवेगळी सीमा प्रत्येकाच्या भौगोलिक क्षेत्रामध्ये असणारी वेगवेगळी साधन संपत्ती किंवा विविधता ही वेगवेगळी आहे आणि त्यामुळे ते प्रदेश काय होतात इतर भौगोलिक क्षेत्रापेक्षा वेगळे वाटतात आणि म्हणून आपल्याला प्रदेशी संकल्पना या ठिकाणी पाहायला मिळते आता प्रदेशी संकल्पना पाहत असताना आपण पाहिलं त्यामध्ये सामाजिक आर्थिक राजकीय किंवा काही भौगोलिक घटकाचा किंवा प्राकृतिक घटकाचा प्रभाव त्यामध्ये पाहायला मिळतो जसं आपण पाहिलं स्थान रचना हवामान मृदा साधन संपत्ती हे घटक कोणते प्राकृतिक घटक आहेत आणि या प्राकृतिक घटकाचा त्यामध्ये परिणाम झालेला पाहायला मिळतो दुसरा आपल्याला पाहायचं आहे तो म्हणजे आर्थिक घटक आर्थिक घटकामध्ये काही आर्थिक क्रिया असतील किंवा काही ठराविक पीक किंवा हवामान त्यामध्ये येते आणि ह्या घटकाचा सुद्धा आपल्याला भौगोलिक क्षेत्राशी संबंध किंवा एकंदरीत एक भौगोलिक मूलभूत एकक म्हणून सुद्धा आपण त्याचा उल्लेख करू शकतो त्यानंतर आपल्याला तिसरा महत्त्वाचा घटक घ्यायचा आहे सांस्कृतिक घटक सांस्कृतिक घटकामुळे सुद्धा प्रदेशी संकल्पना इतर भौगोलिक क्षेत्रापेक्षा काय वाटते वेगळी वाटते आणि ह्या त्या तीन संकल्पना आहेत उदाहरणार्थ भौगोलिक आर्थिक आणि त्याच्यामध्ये प्रशासकीय आपण पाहिलं प्रशासकीय सीमा सीमा प्रशासकीय सीमा या प्रदेश या संकल्पनेमध्ये महत्त्वाची भूमिका बजावतात मग आपण प्रदेशाचं वर्गीकरण पाहत असताना पाहिलं की समान वैशिष्ट्य सुरुवातीला जे भौगोलिक क्षेत्र आहे त्या भौगोलिक क्षेत्रामध्ये असणारी समान वैशिष्ट्ये या समान वैशिष्ट्यांच्या आधारे प्रत्येक प्रदेशाचं वर्गीकरण हे वेगवेगळ्या प्रकारे केलं जातं आणि त्या आधारे त्यांनी व्याख्येमध्ये काय सांगितलेलं आहे की त्या प्रदेशाची असणारी समान वैशिष्ट्ये ती एकत्रित येतात आणि त्या त्यांच्यामध्ये एजन्सीपणा आढळतो आणि त्याच्यातून काय प्रदेशी संकल्पना निर्माण झालेली पाहायला मिळते आता प्रत्यक्ष प्रदेश या संकल्पनेमध्ये आपण चार घटकांचा अभ्यास करणार आहोत कोणते चार घटक आहेत त्याच्यातला सगळ्यात पहिला घटक आहे स्थान दुसरा आहे भौगोलिक विस्तार तिसरा आहे सीमा आणि चौथा आहे श्रेणीबद्ध उद्गम भौगोलिक विस्तार प्रदेश या संकल्पनेमध्ये स्थान ही संकल्पना फार महत्त्वाची आहे यामध्ये भौगोलिक स्थान दाखवताना अक्षरवृत्ती आणि रेखावृत्ती यंत्राचा विचार केला जातो ज्या ठिकाणी तुम्ही आहात त्या ठिकाणी असणारा अक्षरवृत्ती आणि रेखावृत्ती विस्तार हा स्थान या संकल्पनेमध्ये महत्त्वाचा आहे दुसरं आपल्याला पाहिजे भौगोलिक विस्तार भौगोलिक विस्तारामध्ये एकसंगतेच्या आधारे आपल्याला भौगोलिक विस्तार हा मांडला येतो मी सुरुवातीला सांगितलं की समान ठळक वैशिष्ट्यांच्या आधारेच एकजिन्सीपणा आढळतो आणि त्याच्या आधारेच आपल्याला ती वैशिष्ट्ये सांगता येतात तिसरं आहे सीमा प्रत्येक प्रदेशाला ही सीमा असते आता आपल्याला पुढे जाताना प्रदेशाच्या वैशिष्ट्यानुसार वर्गीकरण करताना दोन प्रकारे वर्गीकरण होतं एक प्रादेशिक वर्गीकरण आहे किंवा प्राकृतिक वर्गीकरण आहे आणि दुसरं राजकीय वर्गीकरण आहे मग काल जी ॲक्टिव्हिटी पाहिली त्या ॲक्टिव्हिटीमध्ये प्रादेशिक आणि राजकीय जे पाहिलं त्यानुसार आपण ते दोन प्रकरणामध्ये उदाहरण पाहणार आहोत आता सीमा ही एक क्षेत्र किंवा त्या क्षेत्राच्या लगत असणारी किंवा त्या क्षेत्रापासून दुसऱ्या क्षेत्राला विलग करणारी सीमा हे जे दोन भाग आहेत हे या सीमेमध्ये फार महत्त्वाचे आहेत आणि तिसरं आहे श्रेणीबद्ध उतर आता श्रेणीबद्ध उतरमध्ये काय येतं का समान गुणधर्म यांच्या आधारे आपल्याला श्रेणीबद्ध उतरण करता येते समान गुणधर्म उदाहरणार्थ ए हा प्रदेश आहे
दोघांमध्ये असणारे समान गुणधर्म कोणते आहेत? हवामान, मृदा, वनस्पती, प्राणी, खडक यांच्यातील असणारे समान गुणधर्माचे किंवा समान वैशिष्ट्यांच्या आधारे आपल्याला त्याची रचना करता येते. त्यानंतर आपण सगळ्यात महत्त्वाचा घटक पाहणार आहोत, तो आहे वैशिष्ट्यांच्या आधारे होणारी प्रक्रिया. आता वैशिष्ट्यांच्या आधारे त्याचे दोन प्रकार होतात. प्रथम प्रकार पाहिला वैशिष्ट्यानुसार त्याचे दोन प्रकार पडतात, एक आहे प्राकृतिक आणि दुसरा आहे राजकीय. प्राकृतिक मध्ये काय जे आपण ऍक्टिव्हिटी पाहिली त्या ऍक्टिव्हिटीचे जर उदाहरण घेतलं म्हणजे आपण नद्यांची खोली. प्राकृतिक मध्ये येतात पर्वतरांगा, प्राकृतिक मध्ये येतात उदाहरण. वैशिष्ट्यानुसार प्रदेशाचे दोन प्रकार पडतात, प्राकृतिक आणि राजकीय. प्राकृतिक मध्ये पर्वतरांगा, नद्यांची खोरी प्राकृतिक मध्ये येतं. जिल्हे, देश, तालुका, शहरे, प्रशासकीय विभाग, भाषा, वंश हे जे वितरण आहे कशामध्ये येतं? राजकीय मध्ये येतं. त्यानंतर आपण जाणार आहोत प्रत्येक प्रदेश हा स्वतंत्र आहे आणि प्रत्येक प्रदेशाच्या स्वतंत्रपणामुळे त्या प्रदेशाचे असणारे गुणधर्मसुद्धा आपल्याला स्वतंत्ररित्या पाहायला मिळतील. आणि केवळ विविध घटकाच्या आधारे नव्हे तर त्या प्रदेशामध्ये असणारे स्वतंत्र गुणधर्माच्या आधारे त्या प्रदेशाचे काही वेगळे प्रकार आपल्याला पाहायला मिळतात. ते दोन प्रकार आहेत. आपल्याला आपल्या पाठ्यपुस्तकाप्रमाणे जर गेलो तर त्या प्रदेशाच्या असणाऱ्या स्वतंत्र आणि वेगळ्या गुणधर्माचा पडतात ते आहेत औपचारिक आणि कार्यात्मक. तुम्हाला फरक स्पष्ट करायच्या स्वरूपामध्ये सुद्धा प्रश्न विचारू शकते. औपचारिक वैशिष्ट्ये आता औपचारिक मध्ये वैशिष्ट्याकडे जर आपण गेलो तर औपचारिक मध्ये एक जिन्सी पण आहे. एका ठराविक स्थानाच्या गुणधर्मानुसार एकसंघपणा आणि त्यानुसार त्या प्रदेशाची केलेली रचना याला आपण काय म्हणतो? औपचारिकता असं म्हणतो. म्हणजे या ठिकाणी इतर कोणतंही कार्य नसतं, एकच कार्य महत्त्वाचं असतं आणि त्या कार्यामध्ये त्या प्रदेशाला महत्त्वाचं स्थान दिलं जातं. म्हणून त्या काय म्हटलं जातं? कार्यात्मक नुसार किंवा कार्यानुसार असणारे प्रदेशाचे प्रकार. या ठिकाणी एक घटक आणि त्या घटकाला अनुसरून त्या प्रदेशाची असणारी एकजिन्सी रचना आणि त्याला अनुसरून असणारी समान वैशिष्ट्ये. म्हणजे उदाहरणार्थ व्याख्येनुसार जर आपण जर गेलो तर त्या प्रदेशामध्ये एकापेक्षा अनेक समान वैशिष्ट्ये असतात. मग ती प्राकृतिक असतील, राजकीय असतील, सामाजिक असतील, वेगवेगळ्या किंवा सांस्कृतिक असतील. एकापेक्षा अनेक समान वैशिष्ट्ये ज्यामध्ये असतात त्याला आपण औपचारिक म्हणतो. तर ज्यामध्ये सरमिसळ झालेली असते म्हणजे प्राकृतिक, आर्थिक, राजकीय, सामाजिक सर्व समान घटकांची काय झालेली आहे? सरमिसळ झालेली आहे आणि तो प्रदेश, ते भौगोलिक क्षेत्र एका विशिष्ट कार्यासाठी प्रसिद्ध झालेलं असतं त्याला आपण कार्यात्मक प्रदेशानुसार दुसरा प्रकार म्हणतो. आता औपचारिक जे आहे औपचारिकच्या वैशिष्ट्यामध्ये जर आपण पाहिलं तरी काय आहे? एक जिन्सी म्हणा. परंतु मात्र कार्यात्मकमध्ये जर गेलो तर आपल्याला एक जिन्सीपणा पाहायला मिळणार नाही. उदाहरणार्थ की ह्या ठिकाणी प्राकृतिक घटक घेतला तर प्राकृतिक घटकामध्ये आपल्याला समान हवामान पाहायला मिळेल. समान मृदा पाहायला मिळेल. त्याचबरोबर या ठिकाणी भूरचना, तापमान सर्वांना पण आपल्याला काय पाहायला मिळेल? समानता पाहायला मिळेल, समान वैशिष्ट्ये. म्हणून मी सुरुवातीला सांगितलं की एक किंवा एकापेक्षा अनेक समान वैशिष्ट्ये आपल्याला याच्यामध्ये पाहायला मिळेल.
तर औपचारिकचे जर आपण उदाहरण पाहिलं तर त्या प्रदेशाची जी सीमा आहे ती सीमा कशी असते लवचिक असते परंतु मात्र कार्यात्मक त्याची सीमा आहे लवचिकतेनुसार त्याच्यामध्ये काय झालेला असतो बदल झालेला असतो म्हणजे कार्यानुसार बदलत जाते परंतु मात्र औपचारिक याची सीमा ही लवचिक राहते म्हणजे एकंदरीत औपचारिक आणि कार्यात्मक मधला फरक जर पाहिला तर एकजिन्सीपणा नसतो एक किंवा एकापेक्षा अनेक समावेशिष्ट्या नंतर जसं मी प्राकृतिक मध्ये सांगितलं आर्थिक मध्ये सुद्धा आपल्याला समावेशिष्ट्य पाहायला मिळते आर्थिक हा जर व्यक्तीला त्यामध्ये ठराविक पीक प्रक्रिया आणि सर्व आर्थिक प्रक्रिया सर्व आर्थिक क्रियामध्ये प्राथमिक द्वितीय तृतीय चतुर्थ पंचम जे आपण इथे पाठिमागच्या प्रकरणामध्ये पाहिल्या त्या सर्व प्रकारच्या आर्थिक क्रियांना आर्थिक मध्ये येते म्हणजे एकंदरीत यामध्ये सर्व मिसळ झालेली आहे प्राथमिक आर्थिक सांस्कृतिक इथे आपण आर्थिक क्रियामध्ये सेपरेट सांगू शकतो प्राकृतिक मध्ये सांगू शकतो सांस्कृतिक मध्ये सांगू शकतो पण इकडे मात्र कार्यात्मक मध्ये काय झाली आहे सर्व मिसळ झालेली आहे उदाहरणार्थ मुंबई महानगर किंवा पुणे महानगरचा प्रदेश एखाद्या ठिकाणी निर्माण झालेलं शहर किंवा आपण सुरुवातीला प्रदेशी संकल्पना घेऊया भौगोलिक क्षेत्र ही संकल्पना घेऊया आणि आजूबाजूच्या या ठिकाणी असणारे ट्रक फार्म उदाहरणार्थ आजूबाजूचा किंवा केंद्रस्थानी प्रदेश हा वाढत जातो कोर एरियामध्ये असणाऱ्या लोकांच्या ज्या गरजा आहेत त्या गरजा पूर्ण करण्यासाठी आजूबाजूच्या प्रदेशामध्ये घेतल्या जाणाऱ्या वस्तूचं उत्पादन आणि त्यातून त्या नगराची किंवा महानगराची होत जाणारी वाढ हा कशामध्ये येतो कार्यात्मक मध्ये मग त्यामध्ये पुणे मुंबई आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये ॲक्टिव्हिटीमध्ये पुणे महानगर प्रदेश दिलेला आहे नागपूर हब दिलेला आहे जम्मू काश्मीरमधील दाल सरोवर दिलेला आहे आणि अल्पकी पर्यटन केंद्र दिले आहे आणि आपल्याला काय सांगितलं की कोणत्या वैशिष्ट्याच्या आधारे आपण खालील क्षेत्र काय करणार आहोत विचारात घेणार आहोत म्हणजे या ठिकाणी त्या प्रदेशात असणारी समान वैशिष्ट्ये आपल्याला बाजूला काढायची आणि त्याच्या आधारे त्या प्रदेशाचं काय करायचं दोन भागामध्ये वर्गीकरण करायचं आहे आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये पान क्रमांक 68 वर ॲक्टिव्हिटी दिलेली आहे त्या ॲक्टिव्हिटीमध्ये औपचारिक प्रदेश आणि कार्यात्मक प्रदेश या दोघांमध्ये काय करायला सांगितलेलं आहे फरक स्पष्ट करायला सांगितलेला आहे की औपचारिकची काय वैशिष्ट्ये आहेत आणि कार्यात्मकची काय वैशिष्ट्ये आहेत आता यामध्ये का आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये पान क्रमांक 68 आकृती क्रमांक 7.1 मध्ये औपचारिक प्रदेश आणि कार्यात्मक प्रदेश यांच्यातील फरक सांगत असताना एक डायग्राम दिलेली आहे ती डायग्राम तुम्हाला दाखवते म्हणजे तुम्हाला त्याचं एक्सप्लेन करता येईल पहिल्या ठिकाणी दूरदर्शन वायफाय आणि दूध संकलन केंद्र हे तीन महत्त्वाचे कार्यात्मक दिलेले आहेत आणि कार्यात्मक प्रदेशाच्या सीमा दाखवलेल्या आहेत आणि औपचारिक प्रदेशाच्या सीमा दाखवलेल्या आहेत आता कार्यात्मक प्रदेशाच्या सीमा जर पाहिजे म्हटलं तर अशा पद्धतीने दाखवलेल्या आहेत आणि औपचारिक प्रदेशाच्या सीमा ज्या आहेत ते ह्या पद्धतीने दाखवलेल्या कार्यात्मक आहे आणि ह्या काय आहे औपचारिक आता ह्या सीमा सुद्धा तुम्हाला परीक्षेमध्ये विचारल्या जातात की कोणत्या दृष्टिकोनातून ती सीमा ती आहे आता हे जर तुम्हाला प्रश्न क्रमांक 4 मध्ये जर विचारलं की जगाच्या कशामध्ये या सीमा दाखवा तर आता आपण जो सहा महिला जो तुम्हाला प्रश्न होते कमी किती 50 वाटतात तो प्रश्न निर्माण झाला होता की कशा पद्धतीने ड्रॉ करायचा आहे तर विद्यार्थ्यांनी हे लेक्चर व्यवस्थित आहे का म्हणजे तुम्हाला प्रश्न क्रमांक 14 जो आहे त्याच्यामध्ये 8-6 प्रश्न दिले जातात आणि 6-6 सोडवायचे असतात तुम्हाला 8 दिले जातात परंतु 6 सोडवायचे जे 6 मार्काला नकाशा वाचन आहे आता यामध्ये मग जगाचा नकाशा आहे मार्क आहेत 6 जगाच्या नकाशामध्ये दाखवत असताना आपल्याला काही योग्य सांकेतिक चिन्ह आणि खुणांचा वापर करायचा आहे सांकेतिक चिन्ह आणि खुणांचा अभ्यास आपण या तक्रारीमध्ये केलेला आहे जसं मी आता सांगितलं की औपचारिक आणि कार्यात्मक ह्या दोघांमध्ये ज्या सीमा आहेत त्या कशा पद्धतीने दाखवल्या जातात राज्य राजधानी किंवा प्रशासकीय भाग किंवा आतापर्यंत आपण IB DB किंवा कच्चा रस्ता पक्का रस्ता स्मशानभूमी विहीर कच्ची विहीर हे जे काही वेगवेगळे आपण सांकेतिक चिन्हे पाहिलेली या सांकेतिक चिन्हांचा किंवा नदी कालवा जरा हे जे किंवा पर्वत पर्वतांका यांचा वापर आपल्याला सांकेतिक चिन्ह आणि खुणा यांच्या साईड करायचा आहे आता हा जो 6 मार्काचा क्वेश्चन्स आहे यामध्ये आपल्याला सर सुरुवातीला एरिया लोकेशन आणि पॉईंट लोकेशन आपल्याला ओळखता आलं पाहिजे एरिया लोकेशन म्हणजे काय
आणि पॉइंट लोकेशन फॅक्टर. प्रश्नपत्रिकेमध्ये जे प्रश्न असतात त्यामध्ये काही एरिया लोकेशन असतं तरी काही पॉइंट लोकेशन असतात. की उदाहरणार्थ तुम्हाला आफ्रिका खंडातील सहारा वाळू म्हणतो ऑस्ट्रेलियाचा पूर्व आणि पाचवा कुठे दिलेला आहे तुम्हाला स्वीज काल. आपल्याला प्रश्नपत्रिकेमध्ये एरिया लोकेशनचे कोणते क्वेश्चन्स आहेत हे आपल्याला बदल घ्यायचं. एरिया लोकेशनमध्ये पूर्ण एरिया आपल्याला काय करायचा कव्हर करायचा आणि पॉईंट लोकेशनमध्ये काय करायचं पॉईंटनुसार दाखवायचं आहे. एकंदरीत जर आपण अभ्यास केला तर आपल्या लक्षात येईल की एरिया लोकेशन कोणते आहेत आणि पॉईंट लोकेशन कोणते आपण अगोदर आयडेंटिफाय करूया. उदाहरणार्थ सहारा वाळवंट आफ्रिका खंडामध्ये आपल्याला सहारा वाळवंट दाखवायचं आहे त्यामुळे ते काय आलं पॉईंट लोकेशन आलं. पनामा कालवा पॉईंट लोकेशन आहे. ग्रीनलँड एरिया लोकेशन आहे. ऑस्ट्रेलियाचा पूर्व भाग हा एरिया लोकेशन आहे आणि स्वीज कालवा हा पॉईंट लोकेशन आहे. आता उदाहरणार्थ ग्रीनलँड आहे. ग्रीनलँडमध्ये उदाहरणार्थ ग्रीनलँडचा जो एरिया आहे ना तो एरिया पूर्ण काय म्हणतो कव्हर करतो. आता बोर्डामध्ये तीन चतुर्थांश एरिया आपण कव्हर केला तरी आपल्याला त्याचे मार्क मिळू शकतात. म्हणजे काय की उदाहरणार्थ एरिया लोकेशनमध्ये पूर्ण एरिया कव्हर करायचा आहे आणि त्यासाठी आपल्याला वेगळ्या प्रकारचं शेडिंग वापरायचं आहे. अगोदर आपण इंडेक्स तयार करून घेऊया म्हणजे मग आपल्याला त्याच्यामध्ये दाखवताना ते सोपं. आता इंडेक्स दाखवताना पहा क्वेश्चन पेपरमध्ये जगाच्या नकाशामध्ये जे प्रदेश भौगोलिक क्षेत्र सीमा किंवा जे काही सांकेतिक चिन्हे आणि कुणाने दाखवायचं आहे ते ह्या ठिकाणी घ्यायचं दुसऱ्या कॉलममध्ये. त्याला आपण प्राकृतिक घटक घेऊया आणि त्यानंतर सेलिंग किंवा त्याला आपण मराठीमध्ये छाया घटक घेऊया. सुरुवातीला आयडेंटिफाय एरिया लोकेशन की पॉईंट लोकेशन. एरिया लोकेशन असताना पूर्ण एरिया कव्हर करायचा आणि छायांकनमध्ये आपल्याला त्या पद्धतीने एरिया लोकेशनमध्ये शेडिंग करायचं आहे. उदाहरणार्थ आफ्रिकेतील सहारा वाळवंट प्रश्नपत्रिकेमध्ये जो पहिला क्रमांक असेल तर या ठिकाणी सिरियलमध्ये सुद्धा तो पहिलाच क्रमांक घ्यायचा आहे. लिहिताना आफ्रिकेतील सहारा वाळवंट न लिहिता फक्त काय लिहायचं आपल्याला सहारा वाळवंट लिहायचं. म्हणजे आपल्या प्रकरण क्रमांक जे सात आहे त्यामध्ये आपण भौगोलिक क्षेत्र किंवा प्रदेश यामध्ये आपण काय केलं फक्त प्रदेश घेतलेला आहे सहारा वाळवंट. सहारा वाळवंटामध्ये पॉईंट लोकेशन आहे. आपल्याला ज्या पद्धतीने शेडिंग करायचं आहे त्या पद्धतीने तुम्ही शेडिंग करू शकता. त्यानंतर दुसरं आहे पनामा कालवा. आता प्रकरण क्रमांक सात मध्ये आपण पनामा कालवा पाहिलेलं की पॅसिफिक महासागर आणि अटलांटिक महासागर यांना जोडण्याचं काम किंवा यांचा दुवा कोण आहे पनामा कालवा आहे. शक्यतो आपण सांकेतिक चिन्हामध्ये अभ्यास केला आहे या पद्धतीने ते भौगोलिक क्षेत्रामध्ये दाखवलं जातं. तिसरा दिलेला आहे आपल्याला ग्रीनलँड. आता ग्रीनलँड हे पूर्ण एरिया लोकेशन आहे. त्यामध्ये जे सेलिंग वापरलेलं आहे ते सेलिंग आपल्याला तिसऱ्यामध्ये वापरायचं नाही. तुम्ही वेगळ्या प्रकारचं सेलिंग वापरू शकता. त्यानंतर आहे चौथा ऑस्ट्रेलियाचा पूर्व भाग. त्यामध्ये वेगळं सेलिंग आहे. पाचवा घटक आहे
सुएज खाल. पॅसिफिक महासागर, अटलांटिक महासागर ह्या पद्धतीने आपण सांकेतिक चिन्ह दाखवले. म्हणजे या प्रश्नपत्रिकेमध्ये विद्यार्थ्यांची ही गोष्ट लक्षात आली पाहिजे की आपल्याला दोन दाखवले, म्हणजे पनामा कालवा आणि सुएज कालवा पण दोन्ही पण दाखवले, म्हणून आपण तेच सांकेतिक चिन्ह वापरायचं नाही. मग या ठिकाणी पॉईंट लोकेशनला तुम्ही दुसरं सांकेतिक चिन्ह वापरायचं आहे, सुएज कालवा. पण मात्र हे काय आहे, पॉईंट लोकेशन आहे. प्रदेशी संकल्पना पाहत असताना आपल्याला एरिया आणि पॉइंट हे जर आयडेंटिफाय करता आलं तर आपल्याला इंडेक्स मध्ये ते दाखवतात ए. आता या ठिकाणी दुसरा महत्त्वाचा प्रश्न असा आहे की आपण ज्या वेळेस एरिया लोकेशन आणि पॉइंट लोकेशन आयडेंटिफाय करतो त्यावेळेस आपल्याला का हा प्रश्न ज्यावेळेस या ठिकाणी विचारायचा आणि त्यावेळेस आपल्याला उत्तरामध्ये त्या प्रश्नाचं उत्तर लिहायचंय की प्रश्न लिहायचा हे विद्यार्थ्यांना कळलं पाहिजे. आता या ठिकाणी आपल्याला डायरेक्ट जर सहा प्रश्नांचा जर आपण अभ्यास केला तर आफ्रिकेतील सहारा भागामध्ये दिलेली, म्हणजे आपण या ठिकाणी आयडेंटिफाय टाईप करायचं, म्हणजे डायरेक्ट या ठिकाणी आपल्याला उत्तर लिहायचं आहे. उदाहरणार्थ या ठिकाणी तुम्हाला फक्त क्वेश्चन जर विचारला असेल की आफ्रिकेतील महत्त्वाचं वाळवंट किंवा थ्री फोर्थ एरिया ज्या वाळवंटाने कव्हर केलेलं आहे ते वाळवंट असं जर तुम्हाला आयडेंटिफाय करायचा प्रश्न विचारला असता तर मग या ठिकाणी फक्त तुम्ही उत्तर लिहू शकत होता सहारा वाळवंट. पण प्रश्नपत्रिकेमध्ये जर तुम्हाला डायरेक्ट प्रश्न जर दिलेला असेल तर तुम्ही हाच प्रश्न ह्या ठिकाणी लिहायचा आहे. ह्या दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. सगळ्यात पहिली गोष्ट एरिया पॉईंट, दुसरी गोष्ट का हा प्रश्न विचारल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी उत्तर लिहायचे की पूर्ण प्रश्न लिहायचा आहे हे महत्त्वाचं आहे. तिसरं आहे तर एकाच प्रश्नपत्रिकेमध्ये जर तुम्हाला दोन संकल्पना असेल, उदाहरणार्थ दोन नद्यांची खोरी असेल, दोन पर्वतरांगा असेल किंवा दोन कालवे असेल. आता ह्या ठिकाणी मी तुम्हाला दोन कालवे दिले त्यावेळेस सांकेतिक चिन्ह घेताना दोन्ही ह्याला वेगवेगळे सांकेतिक चिन्ह घ्यायचे आहे. आणि ज्यावेळेस आपण हे जगाच्या नकाशाच्या प्रश्नपत्रिकेमध्ये दाखवू त्यावेळेस मात्र आपल्याला ह्या ठिकाणी क्रमांक द्यायचे आहे. कारण प्रश्नपत्रिकेतले जे क्रमांक आहेत तेच उत्तरपत्रिकेमध्ये जगाच्या नकाशामध्ये क्रमांक द्यायचे आहे. आता उदाहरणार्थ ज्यावेळेस आपण ड्रॉ करू उत्तर अमेरिका, दक्षिण अमेरिका यांच्या मध्य भागामध्ये अटलांटिक महासागर आहे, या ठिकाणी युरोप आहे आणि या ठिकाणी आफ्रिका आहे. म्हणजे पॅसिफिक महासागर, अटलांटिक महासागर यांना जोडण्याचं काम पनामा कालवा केले, त्यामुळे पनामा कालवा आपण या पद्धतीने पनामा कालवा द्यायचा. परंतु मात्र उत्तर पत्रिकेमध्ये आणि प्रश्नपत्रिकेमध्ये आणि जगाच्या नकाशाच्या आराखड्यामध्ये क्रमांक काय राहणार, एकच क्रमांक राहणार आहे, तो क्रमांक आहे दुसरा क्रमांक. म्हणून विद्यार्थ्यांनी प्रश्नपत्रिकेमध्ये अनुक्रमांक लिहित असताना ह्या ठिकाणी ते काय लिहायचे, सिरियल लिहायचे, एक दोन तीन चार पाच, म्हणजे हेच क्रमांक कशातले असणार आहेत, प्रश्नपत्रिकेतले असणार आहेत. जर तुमच्या प्रश्नपत्रिकेमध्ये आठ प्रश्न आहेत, तुम्हाला सहा सोडवायला सांगितले असेल आणि दोन जर येत नसतील तर सिरियल मधला तो क्रमांक विद्यार्थ्यांनी बदलायचा नाही. म्हणजे अशा प्रकारे आपल्याला प्रकरण क्रमांक सात मध्ये आयडेंटिफाय करत असताना सांकेतिक संकल्पना ही पाहिजे आणि त्यामध्ये आपण प्राकृतिक घटक त्या घटकानुसार असणारा त्याचं सेटिंग पाहणार आहोत. आता आपण जाऊया आपल्या प्रकरणातील दुसऱ्या संकल्पनेकडे. त्यामध्ये आपल्याला ऍक्टिव्हिटीमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या भौगोलिक क्षेत्र त्याच्यातली असणारी समान वैशिष्ट्ये दिलेली आहे. आता आपण पान क्रमांक आपल्या पाठ्यपुस्तकातील ऍक्टिव्हिटी बघूया. त्या ऍक्टिव्हिटीमध्ये काय दिलेलं आहे का, नद्यांची खोरी, नद्यांची खोरी हा घटक कसा आहे, समान आहे. हा घटक कसा आहे, प्राकृतिक. आणि प्राकृतिक मध्ये कोणता जिल्हा आहे, उदाहरणार्थ अमेझॉन. दुसरा आहे नाईल. तिसरा दिलेला आहे मिसिसिपी. आणि महत्वाचा घटक दिलेला आहे त्याच्यातला गंगा. आता बाकी नद्यांची काय आहे, खोरी आहे. ॲमेझॉन दक्षिण अमेरिकेतील महत्वाची नदी, नाईल इजिप्तमधील महत्वाची नदी, मिसिसिपी उत्तर अमेरिकेतील महत्वाची नदी आणि गंगा उत्तर भारतातील आपल्या सर्वात महत्वाची नदी. तुम्हाला ते काय या ठिकाणी अमेझॉन नदीचं खोरं, गंगा नदीचं खोरं, मिसिसिपी नदीचं खोरं आणि नाईल नदीचं खोरं दिलेलं आहे. याच्यातला समान घटक आपण काय ओळखला, नदीची खोरी. आणि हे जर आपल्या फिजिकलमध्ये जर पाहिलं तर फिजिकल आहे हे राजकीय आहे, तर तो कशामध्ये येणार, फिजिकलमध्ये येणार. कारण दोन भाग होतात, एक फिजिकल आणि एक ह्युमन. फिजिकलमध्ये काय केलं जातं की फक्त प्राकृतिक घटकांचा अभ्यास केला जातो.
निर्माण झालेले आहेत फिजिकल ज्योग्राफी अँड ह्युमन ज्योग्राफी अँड देअर आर व्हेरी क्लोज रिलेशनशिप बिटवीन दिस टू इच अदर. म्हणजे फिजिकल आणि ह्युमन दोघांमध्ये खूप जवळचा संबंध आहे. फिजिकल शिवाय ह्युमन नाही, ह्युमन शिवाय फिजिकल नाही. जेव्हा तुम्ही एखाद्या प्रदेशाचा अभ्यास करता तेव्हा त्या प्रदेशातील सर्व प्राकृतिक आणि मानवी घटकांचा अभ्यास करता, तेव्हा तुम्हाला त्या भौगोलिक क्षेत्राचा प्रदेश या संकल्पनेतून परिपूर्ण अभ्यास करता येतो. आता फिजिकल हा जर घटक घेतला तर यामध्ये सर्व नैसर्गिक घटकांचा अभ्यास केला जातो आणि घटनांचा अभ्यास केला जातो. घटक आणि घटना ह्युमन ज्योग्राफीमध्ये मानवाने निर्माण केलेल्या घटनांचा अभ्यास केला जातो किंवा मानवनिर्मित सर्व घटक आणि घटना मानवनिर्मितीमध्ये. म्हणजे जेव्हा तुम्ही एखाद्या प्रदेशाचा किंवा एखाद्या प्रदेशाच्या विकासात्मक दृष्टिकोनातून अभ्यास करता तेव्हा त्या प्रदेशातील असणारे प्राकृतिक आणि मानवी घटक हे दोन घटक त्या घटकासाठी खूप महत्त्वाचे असतात. का? कारण फिजिकल शिवाय ह्युमन नाही, ह्युमन शिवाय फिजिकल नाही. दोघांमध्ये काय आहे, आंतरक्रिया चालतात, दोघांमध्ये परस्पर सहसंबंध आहेत आणि त्याशिवाय आपण एखाद्या प्रदेशाची संकल्पना पाहत असताना अभ्यास परिपूर्ण होत नाही. आता ज्यावेळेस आपण फिजिकलचा अभ्यास करतो त्यामध्ये काही उपशाखा आहेत. उदाहरणार्थ भूशास्त्र, भूरूपशास्त्र, वातावरण शास्त्र, हवामान शास्त्र. म्हणजे जर फिजिकल मध्ये किंवा प्राकृतिक घटक आणि घटनांचा अभ्यास करत असताना उपशाखेमध्ये सुद्धा सर्व घटक कसे असणार आहे, फिजिकलच असणार आहे, प्राकृतिकच असणार आहे. म्हणजे जी ज्ञानशाखा आहे ज्ञानशाखेमध्ये जर फिजिकल पूर्ण असेल तर उपशाखेमध्ये सुद्धा त्याच घटकांचं. कारण आपण उदाहरणं जर पाहिलं तर भूशास्त्र, भूरूपशास्त्र, मृदाशास्त्र, साखरशास्त्र, वातावरणशास्त्र, हवामानशास्त्र ह्या ज्या काही उपशाखा आहेत फिजिकलच्या त्यामध्ये प्राकृतिक घटकांचा अभ्यास केला जातो. म्हणजे एखाद्या प्रदेशाची संकल्पना स्पष्ट करत असताना किंवा पाहत असताना आपण नद्यांची खोरी हा पाहिला, त्याच्यामध्ये नद्या हा ज्या काही सर्व महत्त्वाच्या नद्या आणि त्यांना त्यांनी मिळून तयार केलेली खोरी घेतली फिजिकलमध्ये तो येतो. आणि त्यामध्ये उपशाखा जर आपण अभ्यासल्या तर उपशाखामध्ये सुद्धा सर्व घटक हे काय येतात, प्राकृतिक येतात. म्हणजेच प्रदेश या संकल्पनेवर प्राकृतिक, आर्थिक, सामाजिक, राजकीय सर्व घटकांचा काय होतो, परिणाम होतो. त्यानंतर आपण पाहूया मानवी घटक. मानवामध्ये मानवाला काय केलेलं आहे, त्या ठिकाणी केंद्रभूत मानलेलं आहे. म्हणजे ह्युमन ज्योग्राफीमध्ये मनुष्य हा एकमेव असा प्राणी आहे की त्याच्याकडे बुद्धिमत्ता आहे आणि त्या बुद्धिमत्तेच्या आधारे त्याने पर्यावरणामध्ये म्हणजे प्राकृतिक घटकामध्ये बदल घडून आणलेला आहे. तो परिवर्तनशील आहे, तो गतिशील आहे, तो क्रियाशील आहे आणि तो सर्व काय करत आहे, ह्या घटकांमध्ये बदल घडून आणत आहे. मग ह्युमन ज्योग्राफीमध्ये मानवाने निर्माण केलेल्या जे काही वेगवेगळे घटक आहेत त्याच्या आधारे काही उपशाखा निर्माण झालेल्या आहेत. त्या उपशाखा कोणत्या आहेत आणि आता आपण आता 12वीमध्ये प्रकरण क्रमांक 7 मध्येच या उपशाखांचा अभ्यास करतो. उदाहरणार्थ आर्थिक भूगोल, कृषी भूगोल, वाहतूक भूगोल, औद्योगिक भूगोल. आणि ह्या संकल्पनेतून आपण आपल्या प्रकरणातल्या दुसरी जी संकल्पना ती आहे प्रादेशिक विकास या संकल्पनेकडे जाऊ. प्रादेशिक विकासामध्ये ह्युमन ज्योग्राफीमधील ह्युमन घटकांचा अभ्यास केला जातो. उदाहरणार्थ ए हा प्रदेश आहे आणि त्या प्रदेशाचा आपल्याला दृष्टिकोनातून अभ्यास केला. ए हा प्रदेश आहे, ए या प्रदेशातील प्राकृतिक घटक स्थान असेल, हवामान असेल, मृदा असेल, भूरचना असेल आणि त्याच घटकातील मानवी घटक व त्यामध्ये वाहतूक असेल, दळणवळण असेल. आपण मागील प्रकरणामध्ये संदेशवहनाची जी वेगवेगळी साधने घेतली ती सगळी कशामध्ये येतात, आर्थिक किंवा मानवी भूगोलाच्या आर्थिक भूगोलाच्या उपशाखेमध्ये येतात. आणि त्या अनुषंगाने त्याच्या 3 क्रिया निर्माण झालेल्या आहेत, प्राथमिक, आर्थिक आणि द्वितीय आणि तृतीय. तर ज्यामध्ये आपल्याला तृतीय आर्थिक क्रियांचा अभ्यास करायचा आहे. तृतीय आर्थिक क्रियांचा अभ्यास करत असताना आपण मुख्य 4 आर्थिक क्रिया आपण पाहिलेल्या आहेत. एक व्यापार वाणिज्य, दुसरी वाहतूक, तिसरी संदेशवहन आणि चौथी पर्यटन. आता वाहतूक ही व्यवस्था जर पाहिली तर त्याचे पुन्हा 4 प्रकार पडतात. त्यामध्ये जलवाहतूक आहे, हवाई वाहतूक आहे, भूवाहतूक, भूवाहतुकीचे पुन्हा 2 प्रकार पडतात, रस्ते वाहतूक आणि रेल्वे वाहतूक. आणि आता अलीकडच्या काळामध्ये आपण पाहतो की नळ वाहतुकीला अत्यंत महत्त्वाचे स्थान आलेलं आहे. दिवसेंदिवस हवाई वाहतुकीचं महत्त्व वाढत चाललेलं आहे कारण स्थलांतरामध्ये बुद्धिबळ स्थलांतराचं प्रमाण वाढत आहे. बुद्धिबळ स्थलांतरामध्ये
आर्थिक हा घटक जर घेतला तर शिक्षण आणि नोकरी ह्या दोन दृष्टिकोनातून हवाई वाहतुकीमध्ये परदेशामध्ये होणाऱ्या स्थलांतराचं प्रमाण वाढत आहे आणि ह्या सर्व घटकाचा तृतीय आर्थिक क्रियावर परिणाम होतो. कारण तृतीय आर्थिक क्रिया ह्या फक्त काय करत आहेत, सेवा देण्याचं काम करत आहे, सेवा पुरवण्याचं काम करत आहेत आणि सर्व सेवा क्षेत्र हे कशामध्ये येतात, तृतीय आर्थिक क्रियांमध्ये येतात. आता चतुर्थक आर्थिक क्रिया जर घेतला तर त्या फक्त केवळ ज्ञानावर आधारित आहे, त्यामध्ये वैयक्तिक स्वरूप येतं, बुद्धी आणि कौशल्याचा वापर केला जातो आणि त्यामध्ये उदाहरण जर पाहिलं तर डॉक्टर असेल, वकील असेल, शिक्षक असेल, हे जे आहेत स्वतःची बुद्धी आणि स्वतःची कौशल्य त्या ठिकाणी वापरतात आणि त्यामुळे त्यांचा उल्लेख कशामध्ये येतो, चतुर्थक व्यवसायांमध्ये येतो. म्हणून प्राकृतिक आणि मानवी घटकांमध्ये आर्थिक क्रिया, तिन्ही आर्थिक क्रिया ज्या आहेत, उदाहरणार्थ प्राथमिक, आता प्राथमिक मध्ये सिक्वेन्स जर लावायचा झाला तर फळे कंदमुळे गोळा करण्यापासून तर मासेमारी असेल, खाणकाम व्यवसाय असेल आणि सगळ्यात शेवटचा आता शेती, म्हणजे फळे व कंद गोळा करण्यापासून तर शेतीपर्यंतच्या सर्व प्राथमिक आर्थिक क्रिया. द्वितीय आर्थिक क्रिया या नैसर्गिक स्रोतावर अवलंबून आहे. द्वितीय आर्थिक क्रियामधून जो कच्चा माल मिळतो त्या कच्च्या मालावर आधारित पक्का माल तयार केला जातो आणि त्या पक्का मालावर आधारित तृतीय आर्थिक सेवा पुरवण्याचं काम करतात. आणि चतुर्थक आणि पंचम सेवा ज्या आहेत, उदाहरणार्थ प्राथमिक, द्वितीय आणि तृतीय, या तीनही प्रकारच्या अर्थव्यवस्थेवर व्यवस्थित किंवा उत्तमरित्या व्यवस्थापन करण्याचं काम पंचम आर्थिक व्यवस्था करतात. आणि ह्या सर्व प्रकारच्या आर्थिक क्रिया ह्या मानवी किंवा मानवी घटकामध्ये येतात. आणि ह्या म्हणजे प्राथमिक आणि मानवी ह्या दोघांमध्ये आंतर संबंधातून प्रदेशी संकल्पना निर्माण होते. आणि प्रदेश या संकल्पनेमध्ये चार महत्त्वाचे घटक आपण पाहिले, स्थान आहे, भौगोलिक विस्तार आहे, प्रत्येक देशाला, प्रत्येक राज्याला, प्रत्येक तालुक्याला, प्रत्येक शहराला स्वतःच्या काय आहे, सीमा आहेत. आणि चौथी घटक आपण पाहिले की त्यांची श्रेणीबद्ध काय निर्माण होते, उतरंड निर्माण होते आणि त्याच्यातून प्रदेशी संकल्पना काय होते, निर्माण झालेली पाहायला मिळते. म्हणून आपण व्याख्यामध्ये पाहिले की प्रत्येक भौगोलिक क्षेत्रात त्याचे स्वतंत्र गुणधर्म आहेत, प्रत्येक भौगोलिक क्षेत्रातील समान गुणधर्म, एक किंवा एकापेक्षा अधिक असणारे समान गुणधर्म एकत्र येतात आणि ही संकल्पना तयार होताना पाहायला मिळते आणि त्या संकल्पनेतून त्या प्रदेशाचा काय होतो, पुढे विकास होताना पाहायला मिळतो. म्हणून आपण कोणकोणते परिणाम करतात, कोणाकोण वैशिष्ट्यांच्या आधारे दोन प्रकार पाहिलेले आहेत, त्यामध्ये प्राकृतिक आणि दुसरा आपण पाहिलं राजकीय. जिल्हा, राज्य, प्रशासकीय विभाग राजकीय मध्ये येतात, प्रशासकीय सीमा राजकीय मध्ये येतात आणि प्राकृतिक मध्ये प्रत्येक प्रदेशाची असणारी समान वैशिष्ट्ये किंवा त्यांच्या गुणधर्मानुसार एक किंवा अनेक वैशिष्ट्ये एकत्र येऊन प्राकृतिक घटक याच्यामध्ये निर्माण होतात. जसं आपण पाहिलं पर्वतरांगा, म्हणजे जगभरातल्या सर्व पर्वतरांगा एकत्र घ्या आणि समान वैशिष्ट्ये आपण पर्वत घेऊया, किंवा उदाहरणार्थ कोकण, मराठवाडा किंवा इतरही तुम्ही जिल्ह्यांची जर यादी तयार केली तर समान घटक तुम्ही जिल्हे घेऊ शकता आणि पुढे त्याला समान वैशिष्ट्यांच्या आधारे त्याला राजकीय हा घटक देऊ शकता. कारण जिल्हे हा घटक कशामध्ये येतो, राजकीयमध्ये येतो. आणि आपण ह्यानंतर तिसरा जो जाणार आहोत, कार्यात्मक नुसार पडणारे प्रकार, एक आहे औपचारिक आणि दुसरा आहे कार्यात्मक. कार्यात्मक मध्ये कार्याला महत्व दिलं जातं. प्रत्येक नगर किंवा शहरात प्रकरण क्रमांक 3 मध्ये पाहिलेलं आहे की प्रत्येक शहर किंवा प्रत्येक नगरामध्ये एक विशिष्ट प्रकारचं कार्य चालतं, परंतु या ठिकाणी एकापेक्षा अनेक कार्य सुद्धा चालतात. आता आपण फरक स्पष्ट करायच्या स्वरूपामध्ये जर पाहिलं, एक जिन्सीपणा नसतो आणि त्या ठिकाणी एक जिन्सीपणा असतो. औपचारिक प्रदेशाच्या ज्या सीमा असतात त्या कशा असतात, लवचिक असतात, त्याच्या सीमा लवचिक नसतात. यामध्ये एकच प्रकारचं कार्य परंतु ते काय चालतं, अत्यंत प्रभावी चालतं. मग कोणतंही कार्य असू दे, कार्याचे वेगवेगळे प्रकार आले,
प्राथमिक द्वितीय तृतीय आर्थिक चतुर्थक पंचमी जे काही वेगवेगळे प्रकार पाहिले त्या प्रत्येक वेगवेगळ्या प्रकारांमध्ये काय आहे फरक आहे आणि ह्या ठिकाणी केवळ एक आणि एकच कार्य चालतं तुम्हाला योग्य पर्याय निवडा किंवा त्यामध्ये असणारे योग्य सहसंबंध लावा यामध्ये सुद्धा प्रश्न विचारतात की नगरामध्ये एकच कार्य चालतं किंवा नगरामध्ये विविध प्रकारचे कार्य चालतात आता नगरामध्ये विविध प्रकारचे कार्य चालतात परंतु जगभरामध्ये काही नगरे अशा असतात की ती विशिष्ट कार्यासाठी काय असतात प्रसिद्ध असतात आता विशिष्ट कोणत्या कार्यासाठी प्रसिद्ध आहेत अशी वेगवेगळी नगरे आपण त्याची यादी तयार करूया की औपचारिक कोणता आहे आणि कार्यात्मक कोणता आहे आता औपचारिकमध्ये एक किंवा अनेक समान वैशिष्ट्ये असतात परंतु मात्र या ठिकाणी एक किंवा अनेक समान वैशिष्ट्ये नसतात हा दोघांमधला महत्त्वाचा फरक एक किंवा अनेक समान वैशिष्ट्य आणि या ठिकाणी एक किंवा अनेक समान वैशिष्ट्यांची काय झालेली असते सर्विसर झालेली असते सर्विसर म्हणजे काय की एक कुठल्या तरी कार्यासाठी ते प्रसिद्ध असतं किंवा अनेक कार्य एकत्र येऊन त्याचे समान वैशिष्ट्य या ठिकाणी पाहायला मिळत नाही तर ह्या ठिकाणी प्राकृतिक आर्थिक राजकीय सामाजिक सांस्कृतिक सर्व जसं आपण पाहिलं की हिंदी भाषिक पट्टा आहे मराठी भाषिक पट्टा आहे कन्नड भाषिक पट्टा आहे उर्दू भाषिक पट्टा आहे हे भाषेचे पट्टे आहेत म्हणजे हे एक भौगोलिक क्षेत्र झालं आणि त्या भौगोलिक क्षेत्राचं समान वैशिष्ट्य काय आलं भाषा हे समान वैशिष्ट्य आलं आणि आर्थिक घटकामध्ये भाषा वंश किंवा आर्थिक क्रिया हे येतात त्यामुळे तो राजकीय घटकामध्ये येतो प्रकारामध्ये येतो म्हणजेच या ठिकाणी एक किंवा एकापेक्षा अनेक समान वैशिष्ट्ये नसतात तर त्यांचं एकत्रित तुम काय झालेली असते सरमिसळ झालेली पाहायला मिळते त्यानंतर या ठिकाणच्या ज्या सीमा आहेत किंवा ह्याच्या कार्यामध्ये बदल होऊ शकतो कारण काही सातत्याने काय असतात बदलत असतात उदाहरणार्थ हा केंद्र भाग आहे किंवा जर आपण कोर एरिया असं म्हणूया आणि ह्या कोर एरियाच्या शेजारी निर्माण होणारा नगर असेल महानगर असेल महाकाय नगर असेल किंवा प्रदेश उपप्रदेश ही संकल्पना आपण त्यामध्ये पाहूया जसजसं केंद्रस्थानी भागापासून आजूबाजूच्या प्रदेशामध्ये विकास होत जातो त्या अनुषंगाने ट्रक फार्मिंग किंवा मंडई बागायती शेतीचा विकास होत जातो त्या ठिकाणी तुम्हाला तुमच्या जॉग्रफिकल रिझन मध्ये क्वेश्चन विचारू शकता की ट्रक फार्मिंग म्हणजे काय की मुख्य कोर एरिया किंवा केंद्रस्थानी भाग मुख्य प्रदेश आणि त्याच्या आजूबाजूला विकसित होत जाणारा प्रदेश त्याला आपण उपनगर नगर शहर महाकाय या संकल्पना त्याला आपण बोलतो की या भागातील असणाऱ्या लोकांच्या महत्त्वाच्या ज्या गरजा आहेत त्या गरजा विचारात घेऊन आजूबाजूच्या प्रदेशामध्ये किंवा त्यांची जी त्यांच्या गोष्टींची मागणी आहे ती गोष्टींची मागणी विचारात घेऊन आजूबाजूच्या प्रदेशामध्ये काय होत जाते वाढ होत जाते आणि त्याच्यातून आपल्याला प्रादेशिक विकासाची संकल्पना आली आहे म्हणजे पहा त्या ठिकाणी आपल्याला प्रदेश भौगोलिक क्षेत्र सीमा आणि त्याच्यातून त्या प्रदेशाचा असणारा कसा विकास होत जातो म्हणजे या ठिकाणी आपल्याला कोर एरिया मिळाला या ठिकाणी आपल्याला प्रदेश मिळाला त्या प्रदेशाची सीमा मिळाली त्या ठिकाणाला आपल्याला भौगोलिक क्षेत्र मिळालं आणि त्याला आपण प्रादेशिक संकल्पना काय होते आपली विकसित होत जाते की उदाहरणार्थ नाशवंत पदार्थ असेल दूध असेल दही असेल किंवा भाजीपाला असेल फळे असेल ह्या दैनंदिन ज्या काही गरजा लागतात किंवा त्या गरजांचा विचार करून आजूबाजूच्या भागामध्ये त्या त्या गोष्टींचं उत्पादन घेतलं जातं आणि प्रादेशिक विकासाच्या संकल्पनेला काय होते सुरुवात झालेली आपल्याला पाहायला मिळते म्हणून आपल्या प्रकरणाचं नाव काय दिलेलं आहे प्रदेश आणि प्रादेशिक विकास ही संकल्पना दिलेली आहे आपल्याला यामध्ये फक्त संकल्पना पाहत नाहीची तर ती संकल्पना हळूहळू पुढे कशी विकसित होत जाते हे यामध्ये पाहायचं आहे म्हणून त्यामध्ये आपल्याला भौगोलिक क्षेत्र त्या भौगोलिक क्षेत्राची असणारी समान वैशिष्ट्ये आपल्याला अगोदर आयडेंटिफाय करता आली पाहिजे आणि आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये ह्या मध्ये त्यालाच अनुसरून त्या प्रदेशाला सांकेतिक चिन्हे कोणती आहेत आपल्याला चौथी पाचवी सहावीच्या भूगोलामध्ये राज्य राजधानी ही संकल्पना होती त्याची असणारी सांकेतिक चिन्हे आपल्याला माहिती होती परंतु पुढे आपल्याला त्या सांकेतिक चिन्हाला वेगवेगळी सांकेतिक चिन्हे वापरली जातात जसं आपण पाहिलं औपचारिक आणि कार्यात्मक यामध्ये वेगवेगळी सांकेतिक चिन्हे त्यांनी वापरलेली आणि ती सांकेतिक चिन्हे आपल्याला आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये प्रश्न क्रमांक 6 जगाच्या नकाशाच्या आराखड्यामध्ये त्या गोष्टी दाखवा त्या ठिकाणी आपल्याला त्या सांकेतिक चिन्हांचा वापर करायचा आहे आता सांकेतिक चिन्हांचा वापर करण्या अगोदर आपल्याला ती सांकेतिक चिन्हे माहिती पाहिजे तर आपल्याला आत्तापर्यंत 11वी आणि 12वीच्या प्रॅक्टिकलमध्ये आपण काही सांकेतिक चिन्हांचा अभ्यास केलेला आहे परंतु जर एरिया लोकेशन असेल आणि शेडिंग असेल तर ते वेगवेगळ्या प्रकारचे शेडिंग कसं आहे त्याचा अभ्यास आपण या प्रकरणाच्या अनुषंगाने यावर्षी करणार आहोत ज्या ठिकाणी त्याचा संदर्भ येतो त्या ठिकाणी मी तुम्हाला तो संदर्भ आल्यानंतर लगेच तुम्हाला तो क्वेश्चन प्रश्न क्रमांक 6 फिरून सांगते की ह्या ठिकाणी ह्या प्रकारचं शेडिंग तुम्ही करा
आतापर्यंत तुम्हाला दोन गोष्टी मी शिकवलेल्या आहेत की क्वेश्चन्स आयडेंटिफाई कसा करायचा की का हा प्रश्न विचारल्यानंतर उत्तर विचारलेलं आपल्याला त्या ठिकाणी लिहायचे काही इंडेक्स मध्ये ते उत्तर लिहायचं आहे की डायरेक्ट प्रश्न दिलेला आहे की उत्तर दिलेला आहे जर उत्तर दिलं असेल तर डायरेक्ट कशामध्ये घ्यायचे आपल्याला इंडेक्स मध्ये घ्यायचे ह्या दोन गोष्टी आल्या तर आपल्याला नकाशा वाचन करता येईल आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट आहे की आपल्याला प्रश्नपत्रिकेतील क्रमांक उत्तर पत्रिकेतील क्रमांक आणि नकाशाचा क्रमांक हा जो सिक्वेन्स आहे हा एकच ठेवायचा आहे प्रश्नपत्रिकेतला जर तिसरा क्रमांक असेल तर इंडेक्स मध्ये किंवा सूचीमध्ये तो तिसराच क्रमांक दाखवायचा आहे आणि नकाशामध्ये सुद्धा तो तिसराच क्रमांक दाखवायचा आहे ज्या ठिकाणी नकाशामध्ये आपण ते दाखवणार उदाहरणार्थ आपल्याला पनामा कालवा दाखवायचा पनामा कालव्याच्या प्रश्नपत्रिकेमध्ये क्रमांक तिसरा असेल तर इंडेक्स मध्ये तो तिसरा असणार आहे आणि उत्तर पत्रिकेमध्ये तुम्ही दाखवताना त्या ठिकाणी प्रश्न क्रमांक तीन करून त्या काय करायचं आहे सर्कल करायचं आहे त्या लेक्चरच्या अनुषंगाने मी तुम्हाला आता 50 मार्काच्या ह्याच्यामध्ये जो क्वेश्चन्स विचारला त्यामध्ये भरपूर मुलांचे डाऊट होते त्यांनी मला व्हॉट्सअपवर किंवा पर्सनल ग्रुपवर सुद्धा मेसेज टाकलेला आहे काही मुलांनी नकाशा ड्रॉ करून मला सांगितलं की मॅडम हे कशा पद्धतीने ड्रॉ करायचं आहे म्हणून मी त्या ठिकाणी तुम्हाला मध्ये इंडेक्स आणि त्याचं शेडिंग जे आहे ते कशा पद्धतीने करायचं ते तुम्हाला सांगितलं त्यानंतर आपण जाणार आहोत प्रादेशिक विकास या संकल्पनेकडे आता प्रादेशिक विकास ही संकल्पना जी आहे ती सापेक्ष संकल्पना आहे आणि ही संकल्पना संपूर्ण त्या प्रदेशातील असणाऱ्या लोकांचा सर्वांगीण विकास करण्याच्या दृष्टिकोनातून ही संकल्पना निर्माण झालेली आहे उदाहरणार्थ हा प्रदेश आहे आपल्या सगळ्यांना माहिती की नैसर्गिक साधन संपत्तीचं जगातील वितरण कसं आहे असमान आहे जगातल्या सर्वच भागामध्ये जलसाधन संपत्ती असेल मृदा साधन संपत्ती असेल वन साधन संपत्ती असेल किंवा इतर खनिज साधन संपत्ती आहे उदाहरणार्थ छोट्या नागपूरच्या पठारगा खनिज साधन संपत्तीने कसं आहे समृद्ध आहे भारतासारख्या किंवा उष्णकटिबंधीय प्रदेशाकडे जर आपण आलो तर शेती हा व्यवसाय त्या अर्थव्यवस्थेचा काय आहे का नाही कारण त्यासाठी अनुकूल परिस्थिती त्या ठिकाणी आहे सलग सपाट मैदानी प्रदेश आहे बारामाही पाणी पुरवठ्याच्या सुविधा आहेत वाहतुकीचं जाळं अगदी सक्षम आणि कार्यक्षम आहे परंतु मात्र एखाद्या प्रदेशाचा जर प्रादेशिक विकास जर घेतला तर त्या प्रदेशामध्ये नैसर्गिक साधन संपत्तीचं वितरण काय असमान झालेलं आहे जगाच्या सर्वच भागामध्ये सारख्या प्रकारची आपल्याला साधन संपत्ती पाहायला मिळत नाही काही ठिकाणी कमी आहे काही ठिकाणी जास्त आहे बेस्ट एक्झाम्पल जर आपण घेतलं तर श्रीलंकेचं उदाहरण घेऊया की श्रीलंकामध्ये चहाचे मुळे आपल्याला पाहायला मिळतात कारण त्या ठिकाणी अनुकूल परिस्थिती आहे पाण्याचा निचरा होणारी जमीन आहे डोंगर उतारावरची जमीन आहे आणि त्या ठिकाणचं हवामान तापमान पर्जन्य हे चहा पिकासाठी अनुकूल आहे त्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये श्रीलंकेच्या स्थानिक गरजा भागून श्रीलंका चहाचं उत्पादन आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये पोहोचवण्याचं काम करत आणि त्याच्यातून आंतरराष्ट्रीय व्यापारामध्ये व्यापार ही संकल्पना काय झाली उद्या असेल म्हणजे आयात निर्यात देवाणघेवाण ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत यामध्ये शासकीय धोरण फार महत्त्वाचं आहे शासनाचं मुक्त धोरण आहे शासनाचं मुक्त धोरण म्हणजे कोणत्याही देशाला कोणत्याही देशाबरोबर खरेदी विक्री करताना मुक्त प्रकारे ती करता येते त्यासाठी कोणत्याही प्रकारचे प्रतिबंध लादलेले नाही आणि म्हणून प्रदेश ही संकल्पना जर प्रादेशिक संकल्पनेचा विकास जर घेतला तर त्यामध्ये त्या प्रदेशातील असणाऱ्या लोकांचा सर्वांगीण विकास ही संकल्पना त्यामध्ये विकास घेतलेली आणि ही कशी संकल्पना आहे सापेक्ष संकल्पना आहे आणि ती सापेक्ष संकल्पना विचारात घेऊन आपल्याला भौगोलिक क्षेत्र प्रदेश सीमा आणि त्या प्रदेशातील असणारी समान वैशिष्ट्ये एकत्रित पाहायला मिळाली नेक्स्ट लेक्चरला आपण प्रादेशिक विकास ही संकल्पना पाहणार आहोत.